जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच खतरनाक झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण न्यू स्टँडिंग स्टेटस व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत। तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नाही केले तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ती ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशाच नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो। तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तर भावांनो, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉइन करून घ्या। तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग भावांनो, जरासं वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मोशन ॲपमध्ये बुकमार्क प्रीसेटिंग आणि चिकीपिक प्रीसेटिंग दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायची आहे। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला अलर्ट मोशन ओपन करून घ्यायची आहे। अलर्ट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला इथं बुकमार्क प्रीसेटिंग ओपन करून घ्यायची आहे। बुकमार्क प्रीसेटिंग ओपन करून घेतल्यानंतर काहीशी अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल। तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे आपण एक ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे, तो आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे आणि समोरच्या बीटपर्यंत जाऊन त्याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो आपल्याला तिथं कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत आपल्याला इथे स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि आपण एक इथे इमोजी PNG तिथं दिलेला आहे, तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे आणि समोरच्या बीटपर्यंत जाऊन आपल्याला त्याचा पण एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे। ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर क्रोमा की हा इफेक्ट आपल्याला इथे घेऊन घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला तिथं स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचं आहे आणि इथं तुम्हाला ग्रीन कलर दिसत आहे, त्याच्यावरती तुम्हाला टच करायचं आहे आणि ब्लॅक कलर करून घ्यायचा आहे आणि आपल्याला तिथं बॅक येऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं मोशन ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि 3 नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला तो इमोजी PNG लहान करून घ्यायचा आहे। तुम्हाला हवा तितकं तुम्ही लहान करून घ्यायचं आहे, तर आपण इतकं ठेवून देऊया। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं 2.5 सेकंदापासून आपली इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। तर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपली इमेजेस तिथे घ्यायचे आहेत। तर सर्व आता बीटप्रमाणे आपल्याला तिथे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। तर भावांनो, मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस तिथं आपले ॲड करून घेऊन घेतो। तर भावांनो, आपले सर्व इमेज इथे ॲड करून झालेले आहेत। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे चिकीपिक द्यायचे आहे। त्याकरता आपल्याला इथं बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आपला चिकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बनतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे, 2.5 सेकंदापर्यंत यायचं आहे। त्यानंतर आपल्या इमेजपर्यंत आपल्याला खाली यायचं आहे। इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्याला इथं या पहिल्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर त्या समोरच्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे। तर हा इफेक्ट आपल्याला इथं 3.13 सेकंदापर्यंत जेवढे पण लहान लहान इमेजेस आहेत, आपले बीट आहेत, त्या सर्व बीटला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे, आपल्याला इथं 5.25 सेकंदापर्यंत यायचं आहे। परत आपल्याला इथे या 3 इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे, समोर आल्यानंतर परत आपल्याला इथं 8.16 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि परत या छोट्या छोट्या बीट जे आहेत त्या छोट्या छोट्या बीटला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। तर भावांनो, लास्टपर्यंत तुम्हाला जेवढे पण छोटे छोटे बीट दिसणार आहेत तेवढे पण छोट्या छोट्या बीटला आपल्याला लास्टपर्यंत हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर परत आपला चिकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला त्या 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे। त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बनतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे, आपल्याला इथं आता
5.15 सेकंदापर्यंत यायचं आहे. 5.15 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्या त्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. पेस्ट इफेक्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. आपल्याला इथं आता 8.5 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि त्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. आपल्याला इथे 10.25 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि त्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथे यायचं आहे आता 13.15 सेकंदापर्यंत येऊन आपल्याला त्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. आपल्याला इथं 16.6 सेकंदापर्यंत यायचं आणि त्या इमेजवरती टच करून इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथे यायचं आहे आता 21.16 सेकंदापर्यंत यायचं आहे. 21.16 सेकंदापर्यंत आल्यानंतर त्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे 24.6 सेकंदापर्यंत आणि त्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट आपल्याला पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत 26.26 सेकंदापर्यंत येऊन त्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे आणि आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं आपला 4 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. आपल्याला इथे 4.15 सेकंदापर्यंत यायचं आहे. त्यानंतर आपल्या इमेजपर्यंत येऊन त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. आपल्याला इथं 7.5 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि त्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे 9.25 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि त्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तर बाळांनो आपण जो 2 नंबरचा इफेक्ट पेस्ट केलेला आहे तर आता त्याच्या आधीच्या इमेजेसला आपल्याला हा लास्टपर्यंत 4 नंबरचा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. हा इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे. परत आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं 3 नंबरच्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. आपल्याला इथं आता 3.13 सेकंदापर्यंत यायचं आहे. त्यानंतर आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर त्या आपल्या आता या 2 इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तर बाळांनो आता आपले जेवढे पण उरलेले इमेजेस आहेत तेवढ्या पण उरलेल्या 2 इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. आपल्याला इथं 2.5 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जाऊन आपल्याला इथे एक आपण पार्टिकल व्हिडिओ दिलेला आहे तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे. त्याच्यावरती त्याच्यावरती टच करायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. त्यानंतर ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जायचं आहे. लायटिंगमध्ये जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे आणि आपल्याला तिथून त्याचा उरलेला जो पार्ट आहे तो आपल्याला तिथं कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आपल्याला इथं बॉर्डर PNG ॲड करून घ्यायची आहे आणि आपल्या चॅनलचा लोगो ॲड करून व्हिडिओ गॅलरीमध्ये शो करून घ्यायचा आहे. त्याकरता आपल्याला इथं सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचं आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.